नमस्कार, खमंग रुचकर मध्ये तुमचं स्वागत आहे। आजची रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। तर चला मग करूया आजची रेसिपी। पहिले अर्धा वाटी आपण रवा घेतलेला आहे। त्यात आपण डाळ्यांचं पीठ म्हणजे जे फुटाण्याच्या डाळ्या असतात त्यांना बारीक करून घेतले, ते पण अर्धा वाटी घ्यायचं आहे आपल्याला। त्यानंतर एक बारीक छोटा कापलेला कांदा घ्यायचा आहे। त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे। त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ओरेगानो घालायचा आहे। आणि चवीनुसार मीठ घालणार आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। आता ह्यात थोडं पाणी टाकून आपण ह्याला जरा भिजवणार आहे। आपल्याला फार पातळ भिजवायचं नाहीये। या प्रकारे आपल्याला भिजवायचं आहे। आता हे आपलं भिजवलेलं तयार आहे। आता आपला पॅन गरम करायला ठेवला आहे, तो गरम झाला आहे। आता त्याच्यामध्ये आपण थोडं बटर घालूया। बटर आपलं वितळलेलं आहे। आता आपण जे बॅटर केलं होतं ते आपण त्यात घालून घेऊया। आता ह्याला आपण शिजवून घेऊया। आता हे आपलं थंड झालं आहे। आता आपण याचे गोळे बनवूया। याच्यामध्ये आपल्याला चीजचे क्यूब आणि पिझ्झा सॉस टाकायचं आहे आणि त्याला बंद करून घेऊ। अशा प्रकारे आपण सगळे बनवून घेऊया। हे आपण कॉर्नफ्लेक्सच्या चुऱ्यामध्ये घोळवून घेतले। आता आपण ह्यांना डीप फ्राय करणार आहोत। आता आपलं तेल तापलं आहे, आपण आता त्यांना तळून घेऊया। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा। थँक्यू।